तू गेलास आणि माझं आयुष्य थांबलं. तू गेलास आणि माझ्या जगाचं आकाशच फाटून पडलं. तुझ्या शेवटच्या वळणावर नजरेनंतर माझ्या श्वासाचं संगीत विस्कटून गेलं. खिडकीतून येणारं सकाळचं ऊनही आज माझ्या चेहऱ्यावर टिकायला घाबरतं. कधी आनंदाने भरलेली ही खोली आता तुझ्या शांत छायांनीच भरते. तू जेव्हा होतास तेव्हा माझं आयुष्य नदीसारखं वाहत होतं. नाजूक, स्वच्छ, ओढ घेणारं. तू गेलास आणि तीच नदी अचानक दगडांनी अडवलेल्या प्रवाहासारखी हळूहळू थांबली. मी अजूनही तुझ्या आवाजाचा प्रतिध्वनी ऐकते. जणू काही तू बाजूलाच उभा आहेस. काळजी घे म्हणतोयस, पण हात पुढे केल्यावर फक्त रिकामा हवा मिळते. नसलेल्या तुझ्या उभेसारखी. तुझ्या आठवणींची काच दररोज नव्याने कापते मला. कधी तुझं हसणं टोचतं, कधी तुझं शांत होणं जाळतं, कधी तुझं शेवटचा शब्दही आता हृदयात ढसाढसा रडतो. लोक म्हणतात, पुढे चल, कसं सांगू त्यांना? पुढे जायचं म्हणजे तुझ्यापासून दूर जायचं. आणि ते तर माझ्या श्वासाला देखील जमत नाही. तुझ्याशिवाय माझं एकही पाऊल आपलं वाटत नाही. रोज रात्री मी उशिरा कवटाळते उशीला. जणू ती तुझ्या खांदा आहे असं भासवतं. डोळ्यांतून गळणारे थेंब तुझ्या नावाचीच अक्षरे होऊन पडतात. पण तू नाहीस. आणि त्या उशीवरची ओलही माझ्या एकटेपणाचीच साक्ष देते. तू गेलास आणि वेळ फक्त कॅलेंडर बदलत आहे. पण माझ्या मनातलं घड्याळ त्या दिवसापासून टिकायला तयारच नाही. मी अडकले त्या क्षणात, ज्या क्षणात तू दूर वळलास आणि माझं जग पायथ्यापासून कोसळलं. तू गेलास आणि माझं आयुष्य थांबलं. पण माझ्या प्रेमाला थांबायला नाही शिकवलं कोणी. ते अजूनही श्वास घेतंय. अजूनही तुझ्यातच जगतंय. अजूनही तुझ्या परतीच्या आशेवर टिकून आहे. जरी मला ठाऊक आहे की तू कदाचित परत कधी येणारच नाहीस, तरीही हृदय हट्टी असतं. ते अजूनही म्हणतं तू परत येईल एक दिवस, आयुष्य पुन्हा सुरू होईल. मी त्याला समजावते, पण ते ऐकत नाही. कारण त्याच्यासाठी तूच पहिलं आणि शेवटचं सत्य आहेस. कशी वाटली कविता? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.